श्रोते हो, स्वतःला कमजोर समजू नका. कारण आज तुम्ही ज्या परिस्थितीतून जात आहात ती परिस्थिती तुम्हाला तोडायला नाही, घडवायला आली आहे. आज तुमच्याकडे जे नाही त्यावर लक्ष देऊ नका. आज तुमच्यामध्ये जे आहे, जगण्याची आग, उभं राहण्याची जिद्द आणि पुन्हा प्रयत्न करण्याची हिंमत, तीच तुमची खरी ताकद आहे. श्रोते हो, एक कटू सत्य सांगतो. तुमचं आयुष्य इतकं कठीण नाही जितकं तुम्ही समजता. तुम्ही स्वतःला कमजोर समजता म्हणून आयुष्य कठीण झालंय. आज तुम्ही जिथे अडकून पडले आहात तिथे तुमच्यापेक्षा कमी बौद्धिक क्षमतेचे, कमी संधी असलेले लोक पुढे गेलेले दिसतात. याबद्दल तुम्ही कधी विचार केला आहे का की असं का होतं? कारण फरक ताकदीचा नसतो, फरक असतो स्वतःबद्दलच्या विचारांचा. जो स्वतःला कमजोर समजतो तो आधीच हरलेला असतो आणि जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो अर्धी लढाई तिथेच जिंकतो. लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला किती वेळा म्हणता, माझ्याकडून हे नाही होणार, मी त्या लायकीचा नाही, अनेक लोक माझ्यापेक्षा हुशार आहेत. हे शब्द ऐकायला साधे वाटतात, पण हाच तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. कारण जग तुम्हाला तेवढंच कमजोर समजतं जितकं तुम्ही स्वतःला समजता. लोक इथेच चुकतात, कारण ते अपयशाला जबाबदार धरतात. पण याला अपयश कारण नसतं, ते परिणाम असतं. कारण असतं स्वतःबद्दल असलेला कमी आत्मसन्मान. श्रोते हो, मला एक साधी गोष्ट सांगा. एखादे लहान मूल चालायला शिकताना किती वेळा पडते? 10 वेळा, 50 वेळा, कदाचित 100 वेळा. पण ते कधी स्वतःला मी कमजोर आहे असं म्हणतं का? नाही. ते पडते, पुन्हा उठते आणि चालायचा प्रयत्न करते. मग आपण मोठे झाल्यावर असं का बदलतो? जबाबदाऱ्या नाही, तर भीती वाढते. लोक काय म्हणतील याची भीती, अपयशाची भीती, आणि हळूहळू आपण स्वतःला कमजोर घोषित करतो. आता खरा मुद्दा येतो. कमजोर असणं वेगळं आणि स्वतःला कमजोर समजणं वेगळं. प्रत्येक माणसाकडे काही कमतरता असतात, पण यशस्वी माणूस त्या कमतरतांवर फोकस करत नाही, तो आपल्या ताकदीवर काम करतो. मूर्ख माणूस सतत म्हणत बसतो, माझ्याकडे काय नाही, आणि बुद्धिमान माणूस विचारतो, माझ्याकडे जे आहे त्याचा मी कसा उपयोग करू शकतो. हा फरक समजला तर आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. एक उदाहरण सांगतो. एक साधा माणूस, सामान्य नोकरी, पगार मर्यादित. रोज तो स्वतःला म्हणायचा, माझं नशीबच खराब आहे. दुसरा माणूस सुद्धा त्याच परिस्थितीत जगत होता, पण स्वतःला म्हणायचा, मी इथे अडकलो नाही, मी इथून शिकतोय. पहिला माणूस परिस्थितीला दोष देत राहिला. दुसऱ्याने कौशल्य वाढवलं, शिकत राहिला, संधी शोधल्या. काही वर्षांनी दोघांमधला फरक इतका वाढला की पहिल्याला वाटलं, तो तर जन्मजात हुशार आहे. पण सत्य हेच होतं, एकाने स्वतःला कमजोर मानलं, दुसऱ्याने नाही. हे लक्षात ठेवा. जग तुम्हाला तोपर्यंत कमी लेखत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी लेखत नाही. तुमचा आत्मसन्मान कमी झाला की तुमचे निर्णय कमजोर होतात. निर्णय कमजोर झाले की कृती कमजोर होते, आणि कृती कमजोर झाली की परिणामसुद्धा कमजोरच मिळतात. ही एक चेन रिॲक्शन आहे, आणि याची सुरुवात फक्त एका विचारापासून होते, मी कमजोर आहे. आता स्वतःला एक प्रश्न विचारा. तुम्ही खरंच कमजोर आहात का, की तुम्हाला फक्त प्रयत्न करण्याची भीती वाटते? कारण बहुतेक वेळा कमजोरी नसते, तयारी नसते, आत्मविश्वास नसतो, पण क्षमता असते. आणि क्षमता वापरली नाही तर तीही हळूहळू मरते. आणि इथेच रिग्रेट जन्म घेतो. तेव्हा प्रयत्न केला असता तर आज आयुष्य वेगळं असतं. श्रोते हो, स्वतःला कमजोर समजणं सोपं आहे, जबाबदारी टाळणं सोपं आहे, पण स्वतःला मजबूत बनवणं कठीण आहे. आणि म्हणूनच ते फार कमी लोक करतात. पण जे करतात तेच पुढे जातात. तेच लोक स्वतःची इज्जत वाढवतात आणि आयुष्यात ग्रोथ अनुभवतात. श्रोते हो, इथे थोडं थांबा आणि स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचारा. तुम्ही आज ज्या ठिकाणी आहात तिथे खरंच तुमची क्षमता संपली आहे का, की तुम्ही फक्त प्रयत्न करण्याआधीच हार मानली आहे? कारण बहुतांश लोक अपयशी होत नाहीत तर ते प्रयत्नच करत नाहीत, आणि मग स्वतःला समजावतात, मी कमजोर आहे. पण खरं सांगू का, ही कमजोरी नसते, हा एक एक्सक्यूज असतो. जबाबदारी टाळण्यासाठीचा, भीतीपासून पळण्यासाठीचा. हे लक्षात ठेवा. मजबूत लोक एखाद्या वेगळ्या ग्रहावर जन्माला येत नाहीत, तसेच त्यांना आयुष्याची वेगळी लॉटरीसुद्धा लागत नाही. त्यांच्यात आणि तुमच्यात फरक एवढाच असतो की ते स्वतःबद्दलचा चुकीचा विचार वेळेत पकडतात. ते स्वतःला विचारतात, मी आत्ता कमजोर वाटतोय, पण मी कायमचा कमजोर आहे का? आणि हाच प्रश्न त्यांच्या आयुष्याची दिशा बदलतो. एक उदाहरण घेऊया. आज ज्याला आपण मोठा बिझनेसमॅन, विजनरी म्हणून ओळखतो, ते स्वर्गीय रतन टाटा. त्यांच्या आयुष्यात एक काळ असा होता जेव्हा त्यांच्या निर्णयांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं. तुम्ही हे करू शकत नाही असं त्यांना उघडपणे सांगितलं गेलं. आता त्यांच्यासमोर 2 पर्याय होते.
एक, स्वतःला कमजोर समजून माघार घेणं आणि दुसरं, शांतपणे स्वतःवर काम करत राहणं. त्यांनी यापैकी दुसरा मार्ग निवडला. परिणाम काय झाला? आज ते हयात नसताना सुद्धा लोक त्यांचं नाव आदराने घेतात. फरक बुद्धीचा नव्हता, फरक माइंडसेटचा होता. इथेच लोक चुकतात. ते समजतात की आत्मविश्वास आधी येतो, मग ॲक्शन घेतली जाते. पण वास्तव उलट आहे. आधी ॲक्शन घ्यावी लागते, तेव्हाच आत्मविश्वास तयार होतो. तुम्ही स्वतःला सतत हिणवत बसलात की माझ्यात कॉन्फिडन्स नाही, तर तो कधीच येणार नाही. कारण कॉन्फिडन्स हा एक विचार नाही, तो अनुभवातून तयार होतो. आणि अनुभव मिळतो तो फक्त कृतीतून. आता थोडं कडवट ऐका. जो माणूस स्वतःला कमजोर समजतो तो हळूहळू स्वतःचा आदर गमावतो. आणि स्वतःचा आदर गेला की लोकही हळूहळू मान-सन्मान देणं बंद करतात. मग ऑफिसमध्ये तुमचं ऐकलं जात नाही, घरामध्ये कोणी इज्जत देत नाही, नात्यांमध्ये तुमचं मत विचारात घेतलं जात नाही आणि आयुष्यात तुम्ही ॲडजस्ट करत करत थकून जाता. पण हे बाहेरचं षडयंत्र नाही, ही तुमच्या आतल्या विचारांची शिक्षा आहे. एक खेळाडू विचारात घ्या. मैदानात उतरण्याआधीच जो मनात म्हणतो की समोरचा माझ्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आहे, मी त्याच्यासमोर टिकू शकणार नाही, अशा विचाराने तो शरीराने जरी फिट असला तरी सामना हरतो. आणि जो म्हणतो तो मैदानात उतरण्यापूर्वी विचार करीत असतो की मी जिंकेन की नाही माहीत नाही, पण मी पूर्ण ताकदीने खेळेन, आणि तो अनेकदा इतिहास घडवतो. सचिन तेंडुलकर, युवराज सिंग, महेंद्रसिंग धोनी हे महान झाले कारण ते कधीच अपयशी झाले असं नाही. ते महान झाले कारण अपयश आलं तरी त्यांनी स्वतःला कधी कमजोर समजलं नाही. परिस्थिती त्यांच्या विरुद्ध होती, क्षण कठीण होते, पण त्यांनी मनात एकच विचार ठेवला, मी अजून संपलेलो नाही. तुम्हाला क्रिकेटमधला एक सीन अजूनही आठवत असेल. युवराज सिंगने जे एका ओव्हरमध्ये केलं होतं ते फक्त क्रिकेट नव्हतं, ते आत्मविश्वास काय असतो याचं उत्तम उदाहरण होतं. 6 चेंडू 6 षटकार, समोर जगातला एक जबरदस्त गोलंदाज, स्टेडियममध्ये हजारो लोक आणि देशाच्या अपेक्षांचा प्रचंड दबाव. त्या क्षणी जर युवराज सिंगने मनात एक सेकंड जरी विचार केला असता की मी या खतरनाक गोलंदाजासमोर टिकू शकेन की नाही, तर इतिहास घडला नसता. पण त्याने चेंडूकडे पाहिलं नाही, त्याने परिस्थितीकडे पाहिलं नाही, त्याने फक्त स्वतःवर विश्वास ठेवला. प्रत्येक फटका हा एक संदेश होता. संकट कितीही मोठं असलं तरी आत्मविश्वास मोठा असेल तर माणूस अशक्यालाही शक्य करून दाखवतो. आणि म्हणूनच तो क्षण आजही आपल्याला आठवतो, कारण तो फक्त 6 षटकारांचा नाही, तो स्वतःला कमजोर न मानणाऱ्या मनोवृत्तीचा विजय होता. आता खरा मुद्दा लक्षात घ्या. स्वतःला कमजोर समजणं हे एक स्लो पॉयझन आहे. आज नाही, उद्या नाही, पण हळूहळू ते तुमची ॲम्बिशन मारतं, तुमची स्वप्न लहान करतं. आधी तुम्ही मोठं स्वप्न पाहणं बंद करता, मग प्रयत्न आणि शेवटी आशाच. आणि मग म्हणता आयुष्य असंच आहे. नाही मित्रांनो, आयुष्य असं नाही, आपण ते असं स्वीकारतो. एका लेखकाने छान विचार मांडला आहे. तुम्ही स्वतःबद्दल जे मानता तेच आयुष्य तुम्हाला परत देतं. तुम्ही स्वतःला कमजोर मानलत तर आयुष्य तुम्हाला तसंच वागवेल. तुम्ही स्वतःला शिकणारा, प्रगती करणारा माणूस मानलत तर परिस्थितीही हळूहळू बदलायला लागते. आता स्वतःकडे पहा. आज तुम्ही ज्या अडचणीत आहात ती कायमची आहे का? की ही फक्त एक फेज आहे? कारण प्रत्येक स्ट्रॉंग माणसाच्या आयुष्यात एक असा काळ असतो जिथे तो सगळ्यांना कमजोर वाटतो. फरक इतकाच की तो त्या लेबलला स्वीकारत नाही. तो म्हणतो मी आत्ता खाली आहे, पण मी संपलेलो नाही. हे लक्षात ठेवा. तुम्ही कमजोर नाही, तुम्ही प्रोसेसमध्ये आहात. तुम्ही शिकत आहात, घडत आहात. पण जर तुम्ही स्वतःलाच थांबवलत तर कोणीही तुम्हाला पुढे ढकलू शकत नाही. एखादा मोटिवेशनल व्हिडिओ पाहून नाही, एखादा कोट वाचून नाही, तर स्वतःशी घेतलेल्या एका प्रामाणिक निर्णयाने बदल सुरू होतो. आज एक छोटा निर्णय घ्या. पुढच्या वेळी मनात माझ्याकडून होणार नाही हा विचार आला तर त्याला लगेच प्रश्न विचारा की का नाही, आणि त्या काचं उत्तर शोधायला लागा. कारण प्रश्न विचारणारा माणूस कधीच कमजोर राहत नाही. मित्रांनो, आयुष्यात रिस्पेक्ट मागून मिळत नाही, तो कमवावा लागतो. आणि रिस्पेक्ट कमवायची सुरुवात स्वतःपासून होते. स्वतःला कमजोर समजून थांबवा, स्वतःला कामाला लावा. आज नाही तर उद्या, पण बदल नक्की दिसेल. आजपासून एकच निर्णय घ्या. समस्या आली की स्वतःला विचारायचं की मी कमजोर आहे का की मला अजून शिकायचं आहे. अपयश आलं की म्हणायचं मी हरलो नाही, मी अजून शिकतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःशी कधीही अपमानास्पद भाषा वापरायची नाही. कारण स्वतःचा आदर जो करतो, जग त्याचा आदर करायला मजबूर होतं. शेवटी एवढंच सांगतो, तुमच्यात जी ताकद आहे ती तुम्हीच ओळखली नाही तर जग कसं ओळखेल? स्वतःला कमजोर समजू नका. तुम्ही तुटलेले नाही, तुम्ही तयार होत आहात.
हा फरक समजला तर आयुष्याची दिशा बदलेल. मित्रांनो, हे विचार तुम्हाला थोडे जरी आवडले असतील आणि पटले असतील तर कॉमेंटमध्ये मी कमजोर नाही असं नक्की लिहा. तसंच हा व्हिडिओ अशा व्यक्तीसोबत शेअर करा जिला आज स्वतःवर विश्वास ठेवायची गरज आहे. असेच जीवन बदलणारे प्रेरक विचार ऐकत रहा, विचार करत रहा आणि स्वतःवर विश्वास ठेवत रहा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे.